वेलकम टू MAHA स्पर्धा। मित्रांनो, आज आपण MPSC प्रोफाईल अपडेट संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत। कारण आता प्रोफाईल अपडेट करण्यासंबंधित सूचना आलेल्या आहेत आणि प्रोफाईल अपडेट केल्यानंतर लॉक करायची का, हा खूप मोठा प्रश्न आहे। कारण बऱ्याच जणांकडे डॉक्युमेंट नाहीत आणि काही दिवसानंतर डॉक्युमेंट अवेलेबल झाल्यानंतर ती प्रोफाईल लॉक करायची का, अशा बऱ्याच जणांच्या शंका आहेत। तर आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की तुमची प्रोफाईल ॲप्लिकेशन तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला प्रोफाईल क्रिएशन या सेक्शनमध्ये जर तुमची प्रोफाईल अपडेट नसेल तर इथं तुम्हाला यावर क्लिक केल्यानंतर 6 ऑप्शन दिसतील। स्टेप 1, 2, 3, 4, 5, 6 त्यापैकी जी स्टेप तुमची अपडेट नसेल तिथं तुम्हाला लाल रंगाचा सिम्बॉल दिसणार आहे। याचा अर्थ तो सेक्शन पूर्ण झालेला नाही। जोपर्यंत 6च्या 6 स्टेप ग्रीन दिसत नाही तोपर्यंत प्रोफाईल तुमची क्लिअर अपडेट होणार नाही। मग जो सेक्शन रेड असेल त्या सेक्शनमधली माहिती भरायची आहे। जेव्हा तुम्ही सगळी माहिती भरून झाली असेल तेव्हा तुम्ही प्रोफाईल लॉक करू शकता। याचा अर्थ समजून घ्या, आज प्रोफाईल लॉक केली आणि तुम्हाला 4 दिवसानंतर त्यात काही बदल करायचा आहे। बदल म्हणजे ऑथेंटिक बदल, प्रॉपर काय असेल तोच बदल, काही चुकीची माहिती भरू नका। करायचं असेल तेव्हा तुम्ही अनलॉक करू शकता। अनलॉकचं ऑप्शन तिथं आहे। अनलॉक करत असताना तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल ID दोन्हीचेही OTP अनिवार्य असणार आहेत। त्यामुळे ज्यांच्याकडे फक्त मोबाईल नंबरच असेल आणि ईमेल ID बंद असेल, OTP येत नाही, त्यांनी आत्ता सध्या MPSC प्रोफाईलवर चेंज मोबाईल नंबर आणि ईमेल ID असं दिलेलं आहे, त्यावर जाऊन मोबाईल नंबर आणि ईमेल ID चेंज करून घ्या। त्यानंतर OTP येईल, ते सोयीस्कर होईल। ज्यावेळेस प्रोफाईल अपडेट केली आणि नंतर लॉक करायची वेळ आली तर याचा अर्थ तुमची माहिती त्या सिस्टीमला लॉक झालेली आहे आणि ती माहिती ही पुढील काळात जोपर्यंत तुम्ही अनलॉक करणार नाही तोपर्यंत ती कायम त्या सिस्टीमला तशीच राहणार आहे। तुम्ही केव्हाही लॉक अनलॉक करू शकता, फक्त अर्ज करण्यापूर्वी अनलॉक करून माहिती अपडेट करा आणि नंतर लॉक करून तुम्ही फॉर्म अप्लाय करा। आता बऱ्याच जणांनी असं केलं की लॉक केलेली आहे परंतु त्यात जुनं NCL वगैरे माहिती टाकलेली आहे आणि त्याची व्हॅलिडिटी संपलेली आहे, तर आता अनलॉक करता येईल का? तर आता अनलॉक करून घ्या। नवीन EWS किंवा NCL आला असेल तर NCLमध्ये त्याचा नंबर नमूद करा आणि पुन्हा त्याला लॉक करून टाका आणि नंतर मग ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस तुम्ही अप्लाय करू शकता ऑनलाईन अर्जामध्ये गेल्यानंतर। आता तुम्ही जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला वेगवेगळ्या इथं जाहिराती दिसतील। त्यात व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची अप्लाय करण्यासाठीची लिंक येईल। त्याच पद्धतीनं तुम्ही ज्यावेळेस प्रोफाईल क्रिएशनवर क्लिक करता त्यावेळेस आता तुम्हाला तिथं 6 स्टेप दिसतील। आता माझी प्रोफाईल अपडेट असल्यामुळं तिथं क्लिक होत नाही। तर ज्यावेळेस तुम्ही तुमच्या माय अकाउंटमध्ये जाता तेव्हा तिथं गेल्यानंतर तुम्हाला प्रोफाईल अनलॉक असा ऑप्शन येतो। अनलॉक केल्यानंतरच इथे पहा प्रोफाईल स्टेटस कंप्लीट आहे। तुम्हाला जर अनलॉक करायचे असेल तर तुम्ही इथं क्लिक करू शकता। त्यानंतर तुम्हाला अनलॉक केल्यानंतर ईमेल ID आणि इंटर मोबाईल OTP असे दोन्ही OTP येतील। तुम्हाला त्यावर नमूद करायचे आहेत आणि सबमिट करायचं आहे। सबमिट केल्यानंतर तुमची प्रोफाईल अनलॉक होणार आहे आणि मग तुम्ही त्यात अपडेट करून तुमची माहिती भरू शकता आणि त्यानंतर लॉक करायचं आहे आणि मग अप्लाय करायचं आहे। या संबंधित काही अडचणी आल्या तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर, व्हॉट्सअप लिंक आणि टेलिग्राम लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही मला संपर्क साधू शकता। आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्स फॉर वॉचिंग MAHA स्पर्धा।